कंठशिल्पी रंजन नायक। महाबाहु श्री जगन्नाथ हेउचंती आमर आराध्य देवता। तांकर अनिच्छा सत्वे गछर पत्र हलिबा भी असंभव। तांको बिना सारा जगत अंधकारमय। ए मंचरु तांको मु भूमिष्ठ प्रणाम करूअछि एवं श्रोता बंधु मानंकु मध्य ए मंचरु मु भूमिष्ठ प्रणाम जणाउछि। जगबंधु परी जणे सामंत नाही नाही तो जगबंधु परी जणे सामंत नाही नाही तो जगबंधु परी जणे सामंत नाही नाही तो चौदह भुवन बारता जानती चौदह भुवन बारता जानती चक्रे छेदंती आरत नाही नाही तो जगबंधु परी जणे सामंत नाही नाही तो जेतेबेळे कृष्ण गोपपुरे थिले अक्रूर आणिण गला तो जेतेबेळे कृष्ण गोपपुरे थिले अक्रूर आणिण गला तो गाई दोहु दोहु केश फिटी गला चतुर्भुज हेले अनंत नाही नाही तो जगबंधु परी जणे सामंत नाही नाही तो सुग्रीवर संगे मैत्र होइण बाळिकी विनाश कले तो सुग्रीवर संगे मैत्र होइण बाळिकी विनाश कले तो रावण भ्राता जे शरण पशिला लंका गड़ ताकू देले तो नाही नाही तो जगबंधु परी जणे सामंत नाही नाही तो पुरुष भातळे द्रौपदी चिंतिला कोटी वस्त्र दियाइले तो पुरुष भातळे द्रौपदी चिंतिला कोटी वस्त्र दियाइले तो भारत युद्धरे भरतिया पक्षी घंट
हेमंत सामंत त्रिभुवने नाही नासने आरती आरत हेमंत सामंत त्रिभुवने नाही नासने आरती आरत कहे दीन कृष्ण दास जे श्री कृष्ण पद्म पादे चित ध्यायित नाही नाही जगबंधु परि जणे सामंत नाही नाही जगबंधु परि जणे सामंत नाही नाही चौद भुवन भारत जानती चक्रे छेदंती आरत नाही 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 अति सुंदर परिवेशन उपस्थापना बहुत सुंदर।